नमस्कार. आज चिपळूणमध्ये भास्कर जाधवांची सभा झाली. मी काही बघितली नाही, पण माझ्या काही सहकाऱ्यांचा फोन आला होता. त्यांनी माहिती दिली. मला या गोष्टीचा आनंद आहे, समाधान आहे, की भास्कर जाधव यांनी आजच्या सभेमध्ये शब्द जपून वापरले. मागच्या काही घटनांमुळे त्यांनी चांगलं काहीतरी त्याच्यातून ते शिकले. त्या गोष्टीचा आनंद आहे. आमची पण हीच अपेक्षा आहे, की तुम्ही शब्द जपून वापरा. वाईट शब्द वापरायला आम्हालाही काही आवडत नाही. पण ठीक आहे, तरी तुम्ही टीका केली, संस्कृती वगैरे. आता ज्याची ज्याची संस्कृती जशी, तसं आम्ही समोरच्याला उत्तर देत असतो. तरी देखील तुम्ही आज लेव्हलमध्ये होतात. त्या गोष्टीचं खरोखरच समाधान आहे. पण तुम्ही टीका पोलिसांवर केली, स्वतःच्या सहकाऱ्यांवर केली. आता पोलिसांवर टीका करायचं कारण काय? तुम्हाला काय जमायला पोलिसांनी सांगितलं होतं?